सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा जेवणाच्या डब्यासाठी आज आपण एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. ते म्हणजे हे शेवग्याच्या पानांचं थालीपीठ. शेवग्यामध्ये औषधी गुणधर्म भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. त्यामुळे मी आज तुम्हाला एक साधी आणि सोपी अशी रेसिपी दाखवते आहे. मी हे शेवग्याच्या पानांचं थालीपीठ नाश्त्यासाठी बनवते आहे. त्यामुळे सकाळी सकाळी जाऊन शेतातून शेवगा काढून आणलेला आहे आणि पानं सगळी स्वच्छ करून धुवून घ्यायची आहेत आपल्याला. ही स्वच्छ केलेली पानं पूर्ण कपभर पानं आहेत. 1 कप ही सगळी छान चिरून घेतलेली आहेत मी. आतमध्ये मी 1 कप तांदळाचं पीठ घालते आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप बेसन घालायचं आहे आणि इथे मी नाचणीचं पीठ घालते आहे 4 चमचे. आणि ह्या पिठामध्ये आपण हळद घालणार आहोत अर्धा चमचा. 1 चमचा जिऱ्याची पावडर घालायची आहे. 1 चमचा धण्याची पावडर. अर्ध्या चमच्यापेक्षा थोडा कमी हिंग घातलेला आहे. आतमध्ये गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. आणि मी इथे 3 चमचे फुल भरून तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ आहेत हे. तुमच्याकडे पांढरे नसतील काळे वापरले तरी चालतील. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी बारीक चिरून हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण हिरव्या मिरच्या घालणार आहोत आतमध्ये. लाल मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा बारीक किसून आलं घातलेलं आहे. हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पाणी घालून आपण हे मळून घेणार आहोत पीठ. पीठ हे आपल्याला एकदम पातळ पण करायचं नाही आहे आणि एकदम घट्ट पण करायचं नाही आहे. छान अशी थालीपीठ आपल्याला थापता येतील ह्या प्रमाणामध्ये हे पीठ भिजवायचं आहे आपल्याला. हे बघा. आणि आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे कांदा चिरून घेतलेला आहे. मी अख्खा कांदा चिरून घेतलेला आहे. मोठा कांदा आहे हा. आणि कांदा घालून पीठ छानपैकी असं मी मळून घेणार आहे. तुम्ही कांदा आधीच घातलात तरी चालेल. मी पीठ मळून झाल्यानंतर घालते. छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे मी एक तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि तव्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे पसरून. इथे मी स्वच्छ असा ओला रुमाल घेतलेला आहे आणि ह्या रुमालातलं पाणी सगळं पिळून काढून टाकायचं आहे. आणि आपण ह्याच्यावर थालीपीठ थापणार आहोत. म्हणजे उचलताना प्रॉब्लेम येत नाही. पटकन उचलता येतं ते. हे बघा. छान असा एक गोळा घ्यायचा आणि थालीपीठ थापून घ्यायचं. आणि मी पाणी लावलेलं आहे हाताला. पाण्यावर थापलेलं आहे हे. अशा पद्धतीने मी हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आणि आपला तवा पण छान गरम झालेला असणार आतापर्यंत. बघा. ह्याच्यावर थालीपीठ घालून घ्यायचं आहे. थालीपीठ तव्यावर घालून झाल्यानंतर थालीपीठावर आपल्याला तेल सोडायचं आहे. तेल घालून छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने बाजूने पण थोडं तेल सोडायचं आहे. आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे आतमध्ये जो कांदा वगैरे आहे ना तो व्यवस्थित शिजला जातो. आणि छान असं भाजून येतं थालीपीठ. त्याच्यानंतर आपण झाकण काढणार आहोत आणि हळुवारपणे परतून घ्यायचं हे. छानपैकी भाजलेलं आहे बघा एका बाजूने थालीपीठ आपलं. थालीपीठ परतून झाल्यानंतर कडेने पुन्हा एकदा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. हे मीडियम गॅसवरच मी भाजलेलं आहे थालीपीठ. मोठा गॅस करायचा नाही आहे. मोठा गॅस केला तर करपण्याचे चान्सेस जास्त असतात. मीडियम गॅसवर भाजून घ्यायची. आणि जर तुम्हाला कडक थालीपीठ हवं असेल तर हे असे भाजून घेतल्यानंतर मीडियम गॅसवर बारीक गॅस करून थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं तव्यावर.
इथे आपलं खमंग आणि खुसखुशीत असं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. हे एका जाळीवर काढून घेते मी. इथे अशाच प्रकारे आपल्याला अजून एक थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम पटापट आणि पौष्टिक, खूपच पौष्टिक असं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. हे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा तुम्हाला नाश्त्यासाठी, दुपारच्या वेळेसाठी किंवा रात्रीचं पटकन काहीतरी बनवायचं असेल तर बनवू शकता आणि खाऊ शकता. एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी आरतीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर, लोण्याबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. इथे मी दह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे. आणि तुम्हाला जर का आजची माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा. थँक्यू.